भागातील बांधकाम परमिशन ताबडतोब द्यावा। 2 वर्षापासून बांधकाम परमिशन अडवून ठेवलेलं आयुक्तांनी। एकच कारण आयुक्त म्हणतात की मोजणी नकाशा आणा, बांधकाम परमिशन घ्या। मोजणी नकाशा होत नाही हातोड भागाची, कारण तो अर्बन सिंग जागा होती। 40 वर्षापासून त्या ठिकाणी भूखंडवर लोकांनी घरं बांधून राहिल्यात। त्या ठिकाणी ग्रामपंचायत असताना त्या ठिकाणी घरं बांधून राहिल्यात। यासाठी त्या बांधकाम परमिशन मोजणी नकाशा करू शकत नाही। मोजणी नकाशा जर असला असता तर त्या ठिकाणी लेआउट टाकून प्लॉट घालून डिग्री केलं नसतं का लोक ते। यासाठी शासनाने जी.आर. काढला 2001 जी.आर. की हाय त्या लोकांना भूखंडधारकांना नियमित करावा म्हणून। परंतु आयुक्त आतापर्यंत व्यवस्थित चालू होता, पण हे आयुक्त आल्यापासून ते सगळं बंद केलेलं आहे। औरंगाबाद महापालिका चालू आहे, पुणे महापालिका चालू आहे, नागपूर महानगरपालिकेवर, फक्त सोलापूर महापालिका त्यांनी बंद ठेवून त्यांच्या हट्टीमुळं हा निर्णय घेतलेला आहे। आज तुम्ही जर असंच केलं तर बेकायदेशीर बांधकामला तुम्ही चारा घालणार आहे। तुमच्यामुळं बेकायदेशीर बांधकाम जास्त होणार आहे। आज एक बांधकाम झालं तर कारवाई करू शकतो, हजारो बांधकाम झालं कारवाई करता येत नाही। हे आयुक्ताच्या डोक्यात बसत नाही। तुम्ही जर बांधकाम परमिशन चालू केलं तर कुठं तर हे बेकायदेशीर बांधकाम थांबल, अजून कायदेशीर बांधकाम लोक आपल्या परवाना घेतील। या अशा आयुक्तामुळं सोलापूर शहराचा वाटोळ होणार यात का नाही। यासाठी बांधकाम परमिशन गुंठेवर येऊन प्राथमिक लेवलचे बंद करून 2 वर्ष झाले आयुक्त। मग आताच तुम्ही आंदोलन काय करतात? अनेक वेळा महानगरपालिकेच्या बोर्डामध्ये बोललो मी, त्यांना निवेदन दिलं, मीटिंग कॉल केलं, 3 मीटिंग झाले, 4 मीटिंग झाले, त्याचं ऐकत नाही। औरंगाबाद महापालिकेचा त्यांना आम्ही नमुना आणून दिलो, त्यांना त्यातला पुरावा आणून दिलो की औरंगाबाद महापालिका बघा मोजणी नकाशा मागते का, तरी ते त्याच्या डोक्यात बसत नाही। तो आपलाच हटपण गेलेला। काहींचं असं म्हणणं आहे की महापालिकेचं इलेक्शन आहे म्हणून असं स्टंट होत आहे। माझ्या वार्डापुरता नाही, माझ्या वार्डात सगळं झालेलं आहे। माझ्या वार्डाचा काय संबंध, हे पूर्ण हातवाडचा प्रश्न आहे तुमचे।